हरि ओम. अनंत शीर्षे अनंत चक्षु अनंत पदधारी, चराचरा ते व्यापुनी उरला दशांगुले श्रीहरी. महापुरुष हा त्रिकाल भरता देवांचा देव, अजन्मा परी सोडून धावे रक्षणार्थ ठावो. दृश्य जगत हे महिमा याचा एकची पद मात्र, अदृश्यातही नांदती त्रिपदे याची सत्पात्र. त्रिकालात्मा विभू निरंजन अनंतात डोले, एकच ज्योती उत्पत्ती लय खंडहीन खेळे. चेतन नोहे अचेतनाही जागवूनी उरला, अविद्येत जे रमले त्यांना भासुनी ना दिसला. चराचर या निर्मुनितेने जीवही बनविले, नाना रूपे असती इंद्रिये विश्वथोर नटले. पुढे विभूनी यज्ञ मांडिला जीव हवीर द्रव्य, वसंत झाला आज ग्रीष्म तो इंधन ही हव्य. शरत्सरारे हवी द्रव्यसा लोट लोटुनिया, याग झाला कल्पनावनी पुरुष सूक्त गाया. जीव ही रमता यज्ञ साधनी देवसृजन झाले, सृष्टीवर्धना तसे रक्षणा ऋषीज्ञानी सजले. देव ऋषींनी यज्ञ रक्षिता आज दधी सिंधू, आहा उसळले भाविक भक्ता बुलले ही बोंधू. अरण्यवासी पवनाहारी जीव ही ते सृजन, ग्रामीण नगरी पशु झाले तदाच निर्माण. अनादिकाली महायज्ञ तो असा चेतताना, ऋग्वेद यजु साम छंद ही उठले स्वर नाना. यज्ञ साधनी अश्वही झाले पशु उभयदंती, गोमाता ही शेळ्या मेंढ्या सृजन यज्ञ प्राप्ती. सहर्ष शीर्षे पुरुष जन्मला विराट तो कैसा, हस्तपादानी मुख मांड्या त्या जाणाव्या कैशा. ब्राह्मण त्याचे मुख जाणावे क्षत्रिय बाहुबल, वैश्य ही मांड्या शूद्र तयाचे पद जाणा मूळ. चंद्रापासून मन झाले सूर्यसृजन नेत्री, अग्नी इंद्र मुख ज्याचे ते वायू प्राणसूत्री. अंतरिक्ष ते नाभी ज्याचे शीर्षे हेच स्वर्ग, पदापासून भूमी माता दिशा कर्ण मार्ग. देव रंगले यज्ञ साधनी 21 समिधा, जीवसृष्टी ही विराट पुरुष हव्यच त्या छंदा. 12 महिने पंच ऋतूनी सप्तछंद परिधी, रवी सवेते त्रिलोक जाना हव्य यज्ञ भागी. देववरानी सर्वस्वाचा यज्ञ असा करुणी, महत्पदा ते चढल्या जीवा गौरविते वाणी. यज्ञ साधना अशी जगाच्या कारणवाढीशी, महाजना ते तेच देव हे नेती स्वर्गासी. हरि ओम. अनंत शीर्षे अनंत चक्षु अनंत पदधारी, चराचरा ते व्यापुनी उरला दशांगुले श्रीहरी. महापुरुष हा त्रिकाल भरता देवांचा देव, अजन्मा परी सोडून धावे रक्षणार्थ ठावो. दृश्य जगत हे महिमा याचा एकची पद मात्र, अदृश्यातही नांदती त्रिपदे याची सत्पात्र. त्रिकालात्मा विभू निरंजन अनंतात डोले, एकच ज्योती उत्पत्ती लय खंडहीन खेळे. चेतन नोहे अचेतनाही जागवूनी उरला, अविद्येत जे रमले त्यांना भासुनी ना दिसला. चराचर या निर्मुनितेने जीवही बनविले, नाना रूपे असती इंद्रिये विश्वथोर नटले. पुढे विभूनी यज्ञ मांडिला जीव हवीर द्रव्य, वसंत झाला आज ग्रीष्म तो इंधन ही हव्य. शरत्सरारे हवी द्रव्यसा लोट लोटुनिया,
याग झाला कल्पनावनी पुरुष सूक्त गाया. जीव ही रमता यज्ञ साधनी देवसृजन झाले. सृष्टीवर्धना तसे रक्षणा ऋषीज्ञानी सजले. देव ऋषींनी यज्ञ रक्षिता आज्य दधी सिंधू. आहा उसळले भाविक भक्ता भुलले ही बोंधू. अरण्यवासी पवनाहारी जीव ही ते सृजन. ग्रामीण नगरी पशु झाले तदाच निर्माण. अनादिकाली महायज्ञ तो असा चेतताना. ऋग्वेद यजु साम छंद ही उठले स्वर नाना. यज्ञ साधनी अश्वही झाले पशु उभयदंती. गोमाता ही शेळ्या मेंढ्या सृजन यज्ञ प्राप्ती. सहर्ष शीर्षे पुरुष जन्मला विराट तो कैसा. हस्तपादानी मुख मांड्या त्या जाणाव्या कैशा. ब्राह्मण त्याचे मुख जाणावे क्षत्रिय बाहुबल. वैश्य ही मांड्या शूद्र तयाचे पद जाणा मूळ. चंद्रापासून मन झाले सूर्यसृजन नेत्री. अग्नी इंद्र मुख ज्याचे ते वायू प्राणसूत्री. अंतरिक्ष ते नाभी ज्याचे शीर्षे हेच स्वर्ग. पदापासून भूमी माता दिशा कर्ण मार्ग. देव रंगले यज्ञ साधनी 21 समिधा. जीवसृष्टी ही विराट पुरुष हव्यच त्या छंदा. 12 महिने पंच ऋतूनी सप्तछंद परिधी. रवी सवेते त्रिलोक जाना हव्य यज्ञ भागी. देववरानी सर्वस्वाचा यज्ञ असा करुणी. महत्पदा ते चढल्या जीवा गौरविते वाणी. यज्ञ साधना अशी जगाच्या कारणवाढीशी. महाजना ते तेच देव हे नेती स्वर्गासी. हरी ओम. अनंत शीर्षे अनंत चक्षु अनंत पदधारी. चराचरा ते व्यापुनी उरला दशांगुले श्रीहरी. महापुरुष हा त्रिकाल भरता देवांचा देवो. अजन्मा परी सोडून धावे रक्षणार्थ ठावो. दृश्य जगत हे महिमा याचा एकची पद मात्र. अदृश्यातही नांदती त्रिपदे याची सत्पात्र. त्रिकालात्मा विभू निरंजन अनंतात डोले. एकच ज्योती उत्पत्ती लय खंडहीन खेळे. चेतन नोहे अचेतनाही जागवूनी उरला. अविद्येत जे रमले त्यांना भासुनी ना दिसला. चराचर या निर्मुनितेने जीव ही बनविले. नाना रूपे अस्ति इंद्रिये विश्वथोर नटले. पुढे विभूनी यज्ञ मांडिला जीव हवीर द्रव्य. वसंत झाला आज्य ग्रीष्म तो इंधन ही हव्य. शरत्सरारे हवी द्रव्यसा लोट लोटुनिया. याग झाला कल्पनावनी पुरुष सूक्त गाया. जीव ही रमता यज्ञ साधनी देवसृजन झाले. सृष्टीवर्धना तसे रक्षणा ऋषीज्ञानी सजले. देव ऋषींनी यज्ञ रक्षिता आज्य दधी सिंधू. आहा उसळले भाविक भक्ता भुलले ही बोंधू. अरण्यवासी पवनाहारी जीव ही ते सृजन. ग्रामीण नगरी पशु झाले तदाच निर्माण. अनादिकाली महायज्ञ तो असा चेतताना. ऋग्वेद यजु साम छंद ही उठले स्वर नाना. यज्ञ साधनी अश्वही झाले पशु उभयदंती. गोमाता ही शेळ्या मेंढ्या सृजन यज्ञ प्राप्ती. सहर्ष शीर्षे पुरुष जन्मला विराट तो कैसा. हस्तपादानी मुख मांड्या त्या जाणाव्या कैशा. ब्राह्मण त्याचे मुख जाणावे क्षत्रिय बाहुबल. वैश्य ही मांड्या शूद्र तयाचे पद जाणा मूळ. चंद्रापासून मन झाले सूर्यसृजन नेत्री.
अग्नी इंद्र मुख ज्याचे ते, वायू प्राणसूत्री, अंतरिक्ष ते नाभी ज्याचे, शीर्षे हेच स्वर्ग. पदापासूनी भूमी माता, दिशा कर्ण मार्ग. देव रंगले यज्ञ साधनी, 21 समिधा. जीवसृष्टी ही विराट पुरुष, हव्यच त्या छंदा. 12 महिने 5 ऋतूनी, सप्तछंद परिधी. रवी सवेते त्रिलोक जाना, हव्य यज्ञ भागी. देववरानी सर्वस्वाचा, यज्ञ असा करुणी. महत्पदा ते चढल्या जीवा, गौरविते वाणी. यज्ञ साधना अशी जगाच्या, कारण वाढीशी. महाजना ते तेच देव हे, नेती स्वर्गासी. हरी ओम. अनंत शीर्षे अनंत चक्षु अनंत पदधारी, चराचरा ते व्यापुनी उरला, दशांगुले श्रीहरी. महापुरुष हा त्रिकाल भरता, देवांचा देवो. अजन्मा परी सोडून धावे, रक्षणार्थ ठावो. दृश्य जगत हे महिमा याचा, एकची पद मात्र. अदृश्यातही नांदती त्रिपदे, याची सत्पात्र. त्रिकालात्मा विभू निरंजन, अनंतात डोले. एकच ज्योती उत्पत्ती लय, खंडहीन खेळे. चेतन नोहे अचेतनाही, जागवूनी उरला. अविद्येत जे रमले त्यांना, भासुनी ना दिसला. चराचर या निर्मुनितेने, जीवही बनविले. नाना रूपे असती इंद्रिये, विश्वथोर नटले. पुढे विभूनी यज्ञ मांडिला, जीव हवीर द्रव्य. वसंत झाला आज ग्रीष्म तो, इंधन ही हव्य. शरत्सरारे हवी द्रव्यसा, लोट लोटुनिया. याग झाला कल्पनावनी, पुरुष सूक्त गाया. जीव ही रमता यज्ञ साधनी, देवसृजन झाले. सृष्टीवर्धना तसे रक्षणा, ऋषीज्ञानी सजले. देव ऋषींनी यज्ञ रक्षिता, आज्य दधी सिंधू. आहा उसळले भाविक भक्ता, बुलले ही बोंधू. अरण्यवासी पवनाहारी, जीवही ते सृजन. ग्रामीण नगरी पशु झाले, तदाच निर्माण. अनादिकाली महायज्ञ तो, असा चेतताना. ऋग्वेद यजु साम छंद ही, उठले स्वर नाना. यज्ञ साधनी अश्वही झाले, पशु उभयदंती. गोमाता ही शेळ्या मेंढ्या, सृजन यज्ञ प्राप्ती. सहर्ष शीर्षे पुरुष जन्मला, विराट तो कैसा. हस्तपादानी मुख मांड्या त्या, जाणाव्या कैशा. ब्राह्मण त्याचे मुख जाणावे, क्षत्रिय बाहुबल. वैश्य ही मांड्या शूद्र तयाचे, पद जाणा मूळ. चंद्रापासूनी मन झाले, सूर्यसृजन नेत्री. अग्नी इंद्र मुख ज्याचे ते, वायू प्राणसूत्री. अंतरिक्ष ते नाभी ज्याचे, शीर्षे हेच स्वर्ग. पदापासूनी भूमी माता, दिशा कर्ण मार्ग. देव रंगले यज्ञ साधनी, 21 समिधा. जीवसृष्टी ही विराट पुरुष, हव्यच त्या छंदा. 12 महिने 5 ऋतूनी, सप्तछंद परिधी. रवी सवेते त्रिलोक जाना, हव्य यज्ञ भागी. देववरानी सर्वस्वाचा, यज्ञ असा करुणी. महत्पदा ते चढल्या जीवा, गौरविते वाणी. यज्ञ साधना अशी जगाच्या, कारण वाढीशी. महाजना ते तेच देव हे, नेती स्वर्गासी. हरी ओम. अनंत शीर्षे अनंत चक्षु अनंत पदधारी, चराचरा ते व्यापुनी उरला, दशांगुले श्रीहरी. महापुरुष हा त्रिकाल भरता, देवांचा देवो. अजन्मा परी सोडून धावे, रक्षणार्थ ठावो. दृश्य जगत हे महिमा याचा, एकची पद मात्र.
अदृश्यातही नांदती त्रिपदे याची सत्पात्र. त्रिकालात्मा विभू निरंजन अनंतात डोले. एकच ज्योती उत्पत्ती लय खंडहीन खेळे. चेतन नोहे अचेतनाही जागवूनी उरला. अविद्येत जे रमले त्यांना भासुनी ना दिसला. चराचर या निर्मुनितेने जीव ही बनविले. नाना रूपे अस्ति इंद्रिये विश्वथोर नटले. पुढे विभूनी यज्ञ मांडिला जीव हवीर द्रव्य. वसंत झाला आज ग्रीष्म तो इंधन ही हव्य. शरत्सरारे हवी द्रव्यसा लोट लोटुनिया. याग झाला कल्पनावनी पुरुष सूक्त गाया. जीव ही रमता यज्ञ साधनी देवसृजन झाले. सृष्टीवर्धना तसे रक्षणा ऋषीज्ञानी सजले. देव ऋषींनी यज्ञ रक्षिता आज दधी सिंधू. आहा उसळले भाविक भक्ता भुलले ही बोंधू. अरण्यवासी पवनाहारी जीव ही ते सृजन. ग्रामीण नगरी पशु झाले तदाच निर्माण. अनादिकाली महायज्ञ तो असा चेतताना. ऋग्वेद यजु साम छंद ही उठले स्वर नाना. यज्ञ साधनी अश्वही झाले पशु उभयदंती. गोमाता ही शेळ्या मेंढ्या सृजन यज्ञ प्राप्ती. सहर्ष शीर्षे पुरुष जन्मला विराट तो कैसा. हस्तपादानी मुख मांड्या त्या जाणाव्या कैशा. ब्राह्मण त्याचे मुख जाणावे क्षत्रिय बाहुबल. वैश्य ही मांड्या शूद्र तयाचे पद जाणा मूळ. चंद्रापासून मन झाले सूर्यसृजन नेत्री. अग्नी इंद्र मुख ज्याचे ते वायू प्राणसूत्री. अंतरिक्ष ते नाभी ज्याचे शीर्षे हेच स्वर्ग. पदापासून भूमी माता दिशा कर्ण मार्ग. देव रंगले यज्ञ साधनी 21 समिधा. जीवसृष्टी ही विराट पुरुष हव्यच त्या छंदा. 12 महिने पंच ऋतूनी सप्तछंद परिधी. रवी सवेते त्रिलोक जाना हव्य यज्ञ भागी. देववरानी सर्वस्वाचा यज्ञ असा करुणी. महत्पदा ते चढल्या जीवा गौरविते वाणी. यज्ञ साधना अशी जगाच्या कारणवाडीशी. महाजना ते तेच देव हे नेती स्वर्गासी. हरी ओम. अनंत शीर्षे अनंत चक्षु अनंत पदधारी. चराचरा ते व्यापुनी उरला दशांगुले श्रीहरी. महापुरुष हा त्रिकाल भरता देवांचा देवो. अजन्मा परी सोडून धावे रक्षणार्थ ठावो. दृश्य जगत हे महिमा याचा एकची पद मात्र. अदृश्यातही नांदती त्रिपदे याची सत्पात्र. त्रिकालात्मा विभू निरंजन अनंतात डोले. एकच ज्योती उत्पत्ती लय खंडहीन खेळे. चेतन नोहे अचेतनाही जागवूनी उरला. अविद्येत जे रमले त्यांना भासुनी ना दिसला. चराचर या निर्मुनितेने जीव ही बनविले. नाना रूपे अस्ति इंद्रिये विश्वथोर नटले. पुढे विभूनी यज्ञ मांडिला जीव हवीर द्रव्य. वसंत झाला आज ग्रीष्म तो इंधन ही हव्य. शरत्सरारे हवी द्रव्यसा लोट लोटुनिया. याग झाला कल्पनावनी पुरुष सूक्त गाया. जीव ही रमता यज्ञ साधनी देवसृजन झाले. सृष्टीवर्धना तसे रक्षणा ऋषीज्ञानी सजले. देव ऋषींनी यज्ञ रक्षिता आज दधी सिंधू. आहा उसळले भाविक भक्ता भुलले ही बोंधू.
अरण्यवासी पवनाहारी जीव ही ते सृजन. ग्रामीण नगरी पशु झाले तदाच निर्माण. अनादिकाली महायज्ञ तो असा चेतताना. ऋग्वेद यजु साम छंद ही उठले स्वर नाना. यज्ञ साधनी अश्वही झाले पशु उभयदंती. गोमाता ही शेळ्या मेंढ्या सृजन यज्ञ प्राप्ती. सहर्ष शीर्षे पुरुष जन्मला विराट तो कैसा. हस्तपादानी मुख मांड्या त्या जाणाव्या कैशा. ब्राह्मण त्याचे मुख जाणावे क्षत्रिय बाहुबल. वैश्य ही मांड्या शूद्र तयाचे पद जाणा मूळ. चंद्रापासून मन झाले सूर्य सृजन नेत्री. अग्नी इंद्र मुख ज्याचे ते वायू प्राण सूत्री. अंतरिक्ष ते नाभी ज्याचे शीर्षे हेच स्वर्ग. पदापासून भूमी माता दिशा कर्ण मार्ग. देव रंगले यज्ञ साधनी 21 समिधा. जीवसृष्टी ही विराट पुरुष हव्यच त्या छंदा. 12 महिने पंच ऋतूनी सप्तछंद परिधी. रवी सवेते त्रिलोक जाना हव्य यज्ञ भागी. देववरानी सर्वस्वाचा यज्ञ असा करुणी. महत्पदा ते चढल्या जीवा गौरविते वाणी. यज्ञ साधना अशी जगाच्या कारणवाडीशी. महाजना ते तेच देव हे नेती स्वर्गासी. हरी ओम. अनंत शीर्षे अनंत चक्षु अनंत पदधारी. चराचरा ते व्यापुनी उरला दशांगुले श्रीहरी. महापुरुष हा त्रिकाल भरता देवांचा देवो. अजन्मा परी सोडून धावे रक्षणार्थ ठावो. दृश्य जगत हे महिमा याचा एकची पद मात्र. अदृश्यातही नांदती त्रिपदे याची सत्पात्र. त्रिकालात्मा विभू निरंजन अनंतात डोले. एकच ज्योती उत्पत्ती लय खंडहीन खेळे. चेतन नोहे अचेतनाही जागवूनी उरला. अविद्येत जे रमले त्यांना भासुनी ना दिसला. चराचर या निर्मुनितेने जीव ही बनविले. नाना रूपे अस्ति इंद्रिये विश्वथोर नटले. पुढे विभूनी यज्ञ मांडिला जीव हवीर द्रव्य. वसंत झाला आज ग्रीष्म तो इंधन ही हव्य. शरत्सरारे हवी द्रव्यसा लोट लोटुनिया. याग झाला कल्पनावनी पुरुष सूक्त गाया. जीव ही रमता यज्ञ साधनी देवसृजन झाले. सृष्टीवर्धना तसे रक्षणा ऋषीज्ञानी सजले. देव ऋषींनी यज्ञ रक्षिता आज्य दधी सिंधू. आहा उसळले भाविक भक्ता भुलले ही बोंधू. अरण्यवासी पवनाहारी जीव ही ते सृजन. ग्रामीण नगरी पशु झाले तदाच निर्माण. अनादिकाली महायज्ञ तो असा चेतताना. ऋग्वेद यजु साम छंद ही उठले स्वर नाना. यज्ञ साधनी अश्वही झाले पशु उभयदंती. गोमाता ही शेळ्या मेंढ्या सृजन यज्ञ प्राप्ती. सहर्ष शीर्षे पुरुष जन्मला विराट तो कैसा. हस्तपादानी मुख मांड्या त्या जाणाव्या कैशा. ब्राह्मण त्याचे मुख जाणावे क्षत्रिय बाहुबल. वैश्य ही मांड्या शूद्र तयाचे पद जाणा मूळ. चंद्रापासून मन झाले सूर्य सृजन नेत्री. अग्नी इंद्र मुख ज्याचे ते वायू प्राण सूत्री. अंतरिक्ष ते नाभी ज्याचे शीर्षे हेच स्वर्ग. पदापासून भूमी माता दिशा कर्ण मार्ग. देव रंगले यज्ञ साधनी 21 समिधा. जीवसृष्टी ही विराट पुरुष हव्यच त्या छंदा. 12 महिने पंच ऋतूनी
सप्तछंद परिधी. रवी सवेते त्रिलोक जाना, हव्य यज्ञ भागी. देववरानी सर्वस्वाचा यज्ञ असा करुणी. महत्पदा ते चढल्या जीवा, गौरविते वाणी. यज्ञ साधना अशी जगाच्या कारण वाढीशी. महाजना तेच देव हे, नेती स्वर्गासी. हरी ओम. अनंत शीर्षे अनंत चक्षु अनंत पदधारी. चराचरा ते व्यापुनी उरला, दशांगुले श्रीहरी. महापुरुष हा त्रिकाल भरता, देवांचा देव. अजन्मा परी सोडून धावे, रक्षणार्थ ठावो. दृश्य जगत हे महिमा याचा, एकची पद मात्र. अदृश्यातही नांदती त्रिपदे, याची सत्पात्र. त्रिकालात्मा विभू निरंजन, अनंतात डोले. एकच ज्योती उत्पत्ती लय, खंडहीन खेळे. चेतन नोहे अचेतनाही, जागवूनी उरला. अविद्येत जे रमले त्यांना, भासुनी ना दिसला. चराचर या निर्मुनितेने, जीव ही बनविले. नाना रूपे अस्ति इंद्रिये, विश्वथोर नटले. पुढे विभूनी यज्ञ मांडिला, जीव हवीर द्रव्य. वसंत झाला आज ग्रीष्म तो, इंधन ही हव्य. शरत्सरारे हवी द्रव्यसा, लोट लोटुनिया. याग झाला कल्पनावनी, पुरुष सूक्त गाया. जीव ही रमता यज्ञ साधनी, देवसृजन झाले. सृष्टीवर्धना तसे रक्षणा, ऋषीज्ञानी सजले. देव ऋषींनी यज्ञ रक्षिता, आज्य दधी सिंधू. आहा उसळले भाविक भक्ता, बुलले ही बोंधू. अरण्यवासी पवनाहारी, जीव ही ते सृजन. ग्रामीण नगरी पशु झाले, तदाच निर्माण. अनादिकाली महायज्ञ तो, असा चेतताना. ऋग्वेद यजु साम छंद ही, उठले स्वर नाना. यज्ञ साधनी अश्वही झाले, पशु उभयदंती. गोमाता ही शेळ्या मेंढ्या, सृजन यज्ञ प्राप्ती. सहर्ष शीर्षे पुरुष जन्मला, विराट तो कैसा. हस्तपादानी मुख मांड्या त्या, जाणाव्या कैशा. ब्राह्मण त्याचे मुख जाणावे, क्षत्रिय बाहुबल. वैश्य ही मांड्या शूद्र तयाचे, पद जाणा मूळ. चंद्रापासून मन झाले, सूर्यसृजन नेत्री. अग्नी इंद्र मुख ज्याचे ते, वायू प्राण सूत्री. अंतरिक्ष ते नाभी ज्याचे, शीर्षे हेच स्वर्ग. पदापासून भूमी माता, दिशा कर्ण मार्ग. देव रंगले यज्ञ साधनी, 21 समिधा. जीवसृष्टी ही विराट पुरुष, हव्यच त्या छंदा. 12 महिने पंच ऋतूनी, सप्तछंद परिधी. रवी सवेते त्रिलोक जाना, हव्य यज्ञ भागी. देववरानी सर्वस्वाचा यज्ञ असा करुणी. महत्पदा ते चढल्या जीवा, गौरविते वाणी. यज्ञ साधना अशी जगाच्या कारण वाढीशी. महाजना तेच देव हे, नेती स्वर्गासी. हरी ओम. अनंत शीर्षे अनंत चक्षु अनंत पदधारी. चराचरा ते व्यापुनी उरला, दशांगुले श्रीहरी. महापुरुष हा त्रिकाल भरता, देवांचा देव. अजन्मा परी सोडून धावे, रक्षणार्थ ठावो. दृश्य जगत हे महिमा याचा, एकची पद मात्र. अदृश्यातही नांदती त्रिपदे, याची सत्पात्र. त्रिकालात्मा विभू निरंजन, अनंतात डोले. एकच ज्योती उत्पत्ती लय, खंडहीन खेळे. चेतन नोहे अचेतनाही, जागवूनी उरला. अविद्येत जे रमले त्यांना, भासुनी ना दिसला. चराचर या निर्मुनितेने, जीव ही बनविले.
नाना रूपे अस्ति इंद्रिये विश्वथोर नटले. पुढे विभुनी यज्ञ मांडिला जीव हवीर द्रव्य. वसंत झाला आज ग्रीष्म तो इंधन ही हव्य. शरत्सरारे हवी द्रव्यसा लोट लोटुनिया. याग झाला कल्पनावनी पुरुष सूक्त गाया. जीव ही रमता यज्ञ साधनी देव सृजन झाले. सृष्टीवर्धना तसे रक्षणा ऋषी ज्ञानी सजले. देव ऋषींनी यज्ञ रक्षिता आज्य दधी सिंधू. आहा उसळले भाविक भक्ता बुलले ही बोंधू. अरण्यवासी पवनाहारी जीव ही ते सृजन. ग्रामीण नगरी पशु झाले तदाच निर्माण. अनादिकाली महायज्ञ तो असा चेतताना. ऋग्वेद यजु साम छंद ही उठले स्वर नाना. यज्ञ साधनी अश्वही झाले पशु उभयदंती. गोमाता ही शेळ्या मेंढ्या सृजन यज्ञ प्राप्ती. सहर्ष शीर्षे पुरुष जन्मला विराट तो कैसा. हस्तपादानी मुख मांड्या त्या जाणाव्या कैशा. ब्राह्मण त्याचे मुख जाणावे क्षत्रिय बाहुबल. वैश्य ही मांड्या शूद्र तयाचे पद जाणा मूळ. चंद्रापासून मन झाले सूर्य सृजन नेत्री. अग्नी इंद्र मुख ज्याचे ते वायू प्राण सूत्री. अंतरिक्ष ते नाभी ज्याचे शीर्षे हेच स्वर्ग. पदापासून भूमी माता दिशा कर्ण मार्ग. देव रंगले यज्ञ साधनी 21 समिधा. जीवसृष्टी ही विराट पुरुष हव्यच त्या छंदा. 12 महिने पंच ऋतूनी सप्तछंद परिधी. रवी सवेते त्रिलोक जाना हव्य यज्ञ भागी. देववरानी सर्वस्वाचा यज्ञ असा करुणी. महत्पदा ते चढल्या जीवा गौरविते वाणी. यज्ञ साधना अशी जगाच्या कारणवाढीशी. महाजना ते तेच देव हे नेती स्वर्गासी. हरी ओम. अनंत शीर्षे अनंत चक्षु अनंत पदधारी. चराचरा ते व्यापुनी उरला दशांगुले श्रीहरी. महापुरुष हा त्रिकाल भरता देवांचा देवो. अजन्मा परी सोडून धावे रक्षणार्थ ठावो. दृश्य जगत हे महिमा याचा एकची पद मात्र. अदृश्यातही नांदती त्रिपदे याची सत्पात्र. त्रिकालात्मा विभू निरंजन अनंतात डोले. एकच ज्योती उत्पत्ती लय खंडहीन खेळे. चेतन नोहे अचेतनाही जागवूनी उरला. अविद्येत जे रमले त्यांना भासुनी ना दिसला. चराचर या निर्मुनितेने जीव ही बनविले. नाना रूपे अस्ति इंद्रिये विश्वथोर नटले. पुढे विभुनी यज्ञ मांडिला जीव हवीर द्रव्य. वसंत झाला आज ग्रीष्म तो इंधन ही हव्य. शरत्सरारे हवी द्रव्यसा लोट लोटुनिया. याग झाला कल्पनावनी पुरुष सूक्त गाया. जीव ही रमता यज्ञ साधनी देव सृजन झाले. सृष्टीवर्धना तसे रक्षणा ऋषी ज्ञानी सजले. देव ऋषींनी यज्ञ रक्षिता आज्य दधी सिंधू. आहा उसळले भाविक भक्ता बुलले ही बोंधू. अरण्यवासी पवनाहारी जीव ही ते सृजन. ग्रामीण नगरी पशु झाले तदाच निर्माण. अनादिकाली महायज्ञ तो असा चेतताना. ऋग्वेद यजु साम छंद ही उठले स्वर नाना. यज्ञ साधनी अश्वही झाले पशु उभयदंती. गोमाता ही शेळ्या मेंढ्या सृजन यज्ञ प्राप्ती. सहर्ष शीर्षे पुरुष जन्मला विराट तो कैसा.
हस्तपादानी मुख मांड्या त्या जाणाव्या कैशा. ब्राह्मण त्याचे मुख जाणावे क्षत्रिय बाहुबल. वैश्यही मांड्या शूद्र तयाचे पद जाणा मूळ. चंद्रापासून मन झाले सूर्यसृजन नेत्री. अग्नी इंद्र मुख ज्याचे ते वायू प्राणसूत्री. अंतरिक्ष ते नाभी ज्याचे शीर्षे हेच स्वर्ग. पदापासून भूमी माता दिशा कर्ण मार्ग. देव रंगले यज्ञ साधनी 21 समिधा. जीवसृष्टी ही विराट पुरुष हव्यच त्या छंदा. 12 महिने 5 ऋतूनी सप्तछंद परिधी. रवी सवेते त्रिलोक जाना हव्य यज्ञ भागी. देववरानी सर्वस्वाचा यज्ञ असा करुणी. महत्पदा ते चढल्या जीवा गौरविते वाणी. यज्ञ साधना अशी जगाच्या कारणवाडीशी. महाजना ते तेच देव हे नेती स्वर्गासी. हरी ओम. अनंत शीर्षे अनंत चक्षु अनंत पदधारी. चराचरा ते व्यापुनी उरला दशांगुले श्रीहरी. महापुरुष हा त्रिकाल भरता देवांचा देवो. अजन्मा परी सोडून धावे रक्षणार्थ ठावो. दृश्य जगते हे महिमा याचा एकची पद मात्र. अदृश्यातही नांदती त्रिपदे याची सत्पात्र. त्रिकालात्मा विभू निरंजन अनंतात डोले. एकच ज्योती उत्पत्ती लय खंडहीन खेळे. चेतन नोहे अचेतनाही जागवूनी उरला. अविद्येत जे रमले त्यांना भासुनी ना दिसला. चराचर या निर्मुनितेने जीवही बनविले. नाना रूपे अस्ति इंद्रिये विश्वथोर नटले. पुढे विभूनी यज्ञ मांडिला जीव हवीर द्रव्य. वसंत झाला आज ग्रीष्म तो इंधन ही हव्य. शरत्सरारे हवी द्रव्यसा लोट लोटुनिया. याग झाला कल्पनावनी पुरुष सूक्त गाया. जीव ही रमता यज्ञ साधनी देवसृजन झाले. सृष्टीवर्धना तसे रक्षणा ऋषीज्ञानी सजले. देव ऋषींनी यज्ञ रक्षिता आज्य दधी सिंधू. आहा उसळले भाविक भक्ता भुलले ही बोंधू. अरण्यवासी पवनाहारी जीव ही ते सृजन. ग्रामीण नगरी पशु झाले तदाच निर्माण. अनादिकाली महायज्ञ तो असा चेतताना. ऋग्वेद यजु साम छंद ही उठले स्वर नाना. यज्ञ साधनी अश्वही झाले पशु उभयदंती. गोमाता ही शेळ्या मेंढ्या सृजन यज्ञ प्राप्ती. सहर्ष शीर्षे पुरुष जन्मला विराट तो कैसा. हस्तपादानी मुख मांड्या त्या जाणाव्या कैशा. ब्राह्मण त्याचे मुख जाणावे क्षत्रिय बाहुबल. वैश्यही मांड्या शूद्र तयाचे पद जाणा मूळ. चंद्रापासून मन झाले सूर्यसृजन नेत्री. अग्नी इंद्र मुख ज्याचे ते वायू प्राणसूत्री. अंतरिक्ष ते नाभी ज्याचे शीर्षे हेच स्वर्ग. पदापासून भूमी माता दिशा कर्ण मार्ग. देव रंगले यज्ञ साधनी 21 समिधा. जीवसृष्टी ही विराट पुरुष हव्यच त्या छंदा. 12 महिने 5 ऋतूनी सप्तछंद परिधी. रवी सवेते त्रिलोक जाना हव्य यज्ञ भागी. देववरानी सर्वस्वाचा यज्ञ असा करुणी. महत्पदा ते चढल्या जीवा गौरविते वाणी. यज्ञ साधना अशी जगाच्या कारणवाडीशी. महाजना ते तेच देव हे नेती स्वर्गासी. हरी ओम. अनंत शीर्षे अनंत चक्षु अनंत पदधारी.
चराचरा ते व्यापुनी उरला दशांगुले श्रीहरी. महापुरुष हा त्रिकाल भरता देवांचा देवो. अजन्मा परी सोडून धावे रक्षणार्थ ठावो. दृश्य जगत हे महिमा याचा एकची पद मात्र. अदृश्यातही नांदती त्रिपदे याची सत्पात्र. त्रिकालात्मा विभू निरंजन अनंतात डोले. एकच ज्योती उत्पत्ती लय खंडहीन खेळे. चेतन नोहे अचेतनाही जागवूनी उरला. अविद्येत जे रमले त्यांना भासुनी ना दिसला. चराचर या निर्मुनितेने जीव ही बनविले. नाना रूपे असती इंद्रिये विश्वथोर नटले. पुढे विभूनी यज्ञ मांडिला जीव हवीर द्रव्य. वसंत झाला आज ग्रीष्म तो इंधन ही हव्य. शरत्सरारे हवी द्रव्यसा लोट लोटुनिया. याग झाला कल्पनावनी पुरुष सूक्त गाया. जीव ही रमता यज्ञ साधनी देवसृजन झाले. सृष्टीवर्धना तसे रक्षणा ऋषीज्ञानी सजले. देव ऋषींनी यज्ञ रक्षिता आज दधी सिंधू. आहा उसळले भाविक भक्ता बुलले ही बोंधू. अरण्यवासी पवनाहारी जीव ही ते सृजन. ग्रामीण नगरी पशु झाले तदाच निर्माण. अनादिकाली महायज्ञ तो असा चेतताना. ऋग्वेद यजु साम छंद ही उठले स्वर नाना. यज्ञ साधनी अश्वही झाले पशु उभयदंती. गोमाता ही शेळ्या मेंढ्या सृजन यज्ञ प्राप्ती. सहर्ष शीर्षे पुरुष जन्मला विराट तो कैसा. हस्तपादानी मुख मांड्या त्या जाणाव्या कैशा. ब्राह्मण त्याचे मुख जाणावे क्षत्रिय बाहुबल. वैश्य ही मांड्या शूद्र तयाचे पद जाणा मूळ. चंद्रापासून मन झाले सूर्यसृजन नेत्री. अग्नी इंद्र मुख ज्याचे ते वायू प्राण सूत्री. अंतरिक्ष ते नाभी ज्याचे शीर्षे हेच स्वर्ग. पदापासून भूमी माता दिशा कर्ण मार्ग. देव रंगले यज्ञ साधनी 21 समिधा. जीवसृष्टी ही विराट पुरुष हव्यच त्या छंदा. 12 महिने पंच ऋतूनी सप्तछंद परिधी. रवी सवेते त्रिलोक जाना हव्य यज्ञ भागी. देववरानी सर्वस्वाचा यज्ञ असा करुणी. महत्पदा ते चढल्या जीवा गौरविते वाणी. यज्ञ साधना अशी जगाच्या कारणवाडीशी. महाजना ते तेच देव हे नेती स्वर्गासी. हरी ओम. अनंत शीर्षे अनंत चक्षु अनंत पदधारी. चराचरा ते व्यापुनी उरला दशांगुले श्रीहरी. महापुरुष हा त्रिकाल भरता देवांचा देवो. अजन्मा परी सोडून धावे रक्षणार्थ ठावो. दृश्य जगत हे महिमा याचा एकची पद मात्र. अदृश्यातही नांदती त्रिपदे याची सत्पात्र. त्रिकालात्मा विभू निरंजन अनंतात डोले. एकच ज्योती उत्पत्ती लय खंडहीन खेळे. चेतन नोहे अचेतनाही जागवूनी उरला. अविद्येत जे रमले त्यांना भासुनी ना दिसला. चराचर या निर्मुनितेने जीव ही बनविले. नाना रूपे असती इंद्रिये विश्वथोर नटले. पुढे विभूनी यज्ञ मांडिला जीव हवीर द्रव्य. वसंत झाला आज ग्रीष्म तो इंधन ही हव्य. शरत्सरारे हवी द्रव्यसा लोट लोटुनिया. याग झाला कल्पनावनी पुरुष सूक्त गाया. जीव ही रमता यज्ञ साधनी देवसृजन झाले. सृष्टीवर्धना तसे रक्षणा
ऋषीज्ञानी सजले. देव ऋषींनी यज्ञ रक्षिता आज्य दधी सिंधू. आहा उसळले भाविक भक्ता भुलले ही बोंधू. अरण्यवासी पवनाहारी जीवही ते सृजन. ग्रामीण नगरी पशु झाले तदाच निर्माण. अनादिकाली महायज्ञ तो असा चेतताना. ऋग्वेद यजु साम छंदही उठले स्वर नाना. यज्ञ साधनी अश्वही झाले पशु उभयदंती. गोमाता ही शेळ्या मेंढ्या सृजन यज्ञ प्राप्ती. सहर्ष शीर्षे पुरुष जन्मला विराट तो कैसा. हस्तपादानी मुख मांड्या त्या जाणाव्या कैशा. ब्राह्मण त्याचे मुख जाणावे क्षत्रिय बाहुबल. वैश्य ही मांड्या शूद्र तयाचे पद जाणा मूळ. चंद्रापासून मन झाले सूर्य सृजन नेत्री. अग्नी इंद्र मुख ज्याचे ते वायू प्राण सूत्री. अंतरिक्ष ते नाभी ज्याचे शीर्षे हेच स्वर्ग. पदापासून भूमी माता दिशा कर्ण मार्ग. देव रंगले यज्ञ साधनी 21 समिधा. जीवसृष्टी ही विराट पुरुष हव्यच त्या छंदा. 12 महिने पंच ऋतूनी सप्तछंद परिधी. रवी सवेते त्रिलोक जाना हव्य यज्ञ भागी. देववरानी सर्वस्वाचा यज्ञ असा करुणी. महत्पदा ते चढल्या जीवा गौरविते वाणी. यज्ञ साधना अशी जगाच्या कारणवाडीशी. महाजना ते तेच देव हे नेती स्वर्गासी. हरी ओम. अनंत शीर्षे अनंत चक्षु अनंत पदधारी. चराचरा ते व्यापुनी उरला दशांगुले श्रीहरी. महापुरुष हा त्रिकाल भरता देवांचा देवो. अजन्मा परी सोडून धावे रक्षणार्थ ठावो. दृश्य जगत हे महिमा याचा एकची पद मात्र. अदृश्यातही नांदती त्रिपदे याची सत्पात्र. त्रिकालात्मा विभू निरंजन अनंतात डोले. एकच ज्योती उत्पत्ती लय खंडहीन खेळे. चेतन नोहे अचेतनाही जागवूनी उरला. अविद्येत जे रमले त्यांना भासुनी ना दिसला. चराचर या निर्मुनितेने जीवही बनविले. नाना रूपे अस्ति इंद्रिये विश्वथोर नटले. पुढे विभूनी यज्ञ मांडिला जीव हवीर द्रव्य. वसंत झाला आज्य ग्रीष्म तो इंधन ही हव्य. शरत्सरारे हवी द्रव्यसा लोट लोटुनिया. याग झाला कल्पनावनी पुरुष सूक्त गाया. जीव ही रमता यज्ञ साधनी देव सृजन झाले. सृष्टीवर्धना तसे रक्षणा ऋषीज्ञानी सजले. देव ऋषींनी यज्ञ रक्षिता आज्य दधी सिंधू. आहा उसळले भाविक भक्ता भुलले ही बोंधू. अरण्यवासी पवनाहारी जीवही ते सृजन. ग्रामीण नगरी पशु झाले तदाच निर्माण. अनादिकाली महायज्ञ तो असा चेतताना. ऋग्वेद यजु साम छंदही उठले स्वर नाना. यज्ञ साधनी अश्वही झाले पशु उभयदंती. गोमाता ही शेळ्या मेंढ्या सृजन यज्ञ प्राप्ती. सहर्ष शीर्षे पुरुष जन्मला विराट तो कैसा. हस्तपादानी मुख मांड्या त्या जाणाव्या कैशा. ब्राह्मण त्याचे मुख जाणावे क्षत्रिय बाहुबल. वैश्य ही मांड्या शूद्र तयाचे पद जाणा मूळ. चंद्रापासून मन झाले सूर्य सृजन नेत्री. अग्नी इंद्र मुख ज्याचे ते वायू प्राण सूत्री. अंतरिक्ष ते नाभी ज्याचे शीर्षे हेच स्वर्ग. पदापासून भूमी माता दिशा कर्ण मार्ग.
देव रंगले यज्ञ साधनी 21 समिधा. जीवसृष्टी ही विराट पुरुष हव्यच त्या छंदा. 12 महिने 5 ऋतूनी सप्तछंद परिधी. रवी सवेते त्रिलोक जाना हव्य यज्ञ भागी. देववरानी सर्वस्वाचा यज्ञ असा करुणी. महत्पदा ते चढल्या जीवा गौरविते वाणी. यज्ञ साधना अशी जगाच्या कारणवाडीशी. महाजना तेच देव हे नेती स्वर्गासी. हरी ओम. अनंत शीर्षे अनंत चक्षु अनंत पदधारी. चराचरा ते व्यापुनी उरला दशांगुले श्रीहरी. महापुरुष हा त्रिकाल भरता देवांचा देवो. अजन्मा परी सोडून धावे रक्षणार्थ ठावो. दृश्य जगते हे महिमा याचा एकची पद मात्र. अदृश्यातही नांदती त्रिपदे याची सत्पात्र. त्रिकालात्मा विभू निरंजन अनंतात डोले. एकच ज्योती उत्पत्ती लय खंडहीन खेळे. चेतन नोहे अचेतनाही जागवूनी उरला. अविद्येत जे रमले त्यांना भासुनी ना दिसला. चराचर या निर्मुनितेने जीवही बनविले. नाना रूपे अस्ति इंद्रिये विश्वथोर नटले. पुढे विभूनी यज्ञ मांडिला जीव हवीर द्रव्य. वसंत झाला आज ग्रीष्म तो इंधन ही हव्य. शरत्सरारे हवी द्रव्यसा लोटुनिया. याग झाला कल्पनावनी पुरुष सूक्त गाया. जीव ही रमता यज्ञ साधनी देवसृजन झाले. सृष्टीवर्धना तसे रक्षणा ऋषीज्ञानी सजले. देव ऋषींनी यज्ञ रक्षिता आज्य दधी सिंधू. आहा उसळले भाविक भक्ता भुलले ही बोंधू. अरण्यवासी पवनाहारी जीव ही ते सृजन. ग्रामीण नगरी पशु झाले तदाच निर्माण. अनादिकाली महायज्ञ तो असा चेतताना. ऋग्वेद यजु साम छंद ही उठले स्वर नाना. यज्ञ साधनी अश्वही झाले पशु उभयदंती. गोमाता ही शेळ्या मेंढ्या सृजन यज्ञ प्राप्ती. सहर्ष शीर्षे पुरुष जन्मला विराट तो कैसा. हस्तपादानी मुख मांड्या त्या जाणाव्या कैशा. ब्राह्मण त्याचे मुख जाणावे क्षत्रिय बाहुबल. वैश्य ही मांड्या शूद्र तयाचे पद जाणा मूळ. चंद्रापासून मन झाले सूर्यसृजन नेत्री. अग्नी इंद्र मुख ज्याचे ते वायू प्राणसूत्री. अंतरिक्ष ते नाभी ज्याचे शीर्षे हेच स्वर्ग. पदापासून भूमी माता दिशा कर्ण मार्ग. देव रंगले यज्ञ साधनी 21 समिधा. जीवसृष्टी ही विराट पुरुष हव्यच त्या छंदा. 12 महिने 5 ऋतूनी सप्तछंद परिधी. रवी सवेते त्रिलोक जाना हव्य यज्ञ भागी. देववरानी सर्वस्वाचा यज्ञ असा करुणी. महत्पदा ते चढल्या जीवा गौरविते वाणी. यज्ञ साधना अशी जगाच्या कारणवाडीशी. महाजना तेच देव हे नेती स्वर्गासी. हरी ओम. अनंत शीर्षे अनंत चक्षु अनंत पदधारी. चराचरा ते व्यापुनी उरला दशांगुले श्रीहरी. महापुरुष हा त्रिकाल भरता देवांचा देवो. अजन्मा परी सोडून धावे रक्षणार्थ ठावो. दृश्य जगते हे महिमा याचा एकची पद मात्र. अदृश्यातही नांदती त्रिपदे याची सत्पात्र. त्रिकालात्मा विभू निरंजन अनंतात डोले. एकच ज्योती उत्पत्ती लय खंडहीन खेळे.
चेतन नो हे अचेतनाही जागवूनी उरला. अविद्येत जे रमले त्यांना भासुनी ना दिसला. चराचर या निर्मुनितेने जीवही बनविले. नाना रूपे अस्ति इंद्रिये विश्वथोर नटले. पुढे विभूनी यज्ञ मांडिला जीव हवीर द्रव्य. वसंत झाला आज ग्रीष्म तो इंधन ही हव्य. शरत्सरारे हवी द्रव्यसा लोट लोटुनिया. याग झाला कल्पनावनी पुरुष सूक्त गाया. जीव ही रमता यज्ञ साधनी देव सृजन झाले. सृष्टीवर्धना तसे रक्षणा ऋषीज्ञानी सजले. देव ऋषींनी यज्ञ रक्षिता आज दधी सिंधू. आहा उसळले भाविक भक्ता बुलले ही बोंधू. अरण्यवासी पवनाहारी जीव ही ते सृजन. ग्रामीण नगरी पशु झाले तदाच निर्माण. अनादिकाली महायज्ञ तो असा चेतताना. ऋग्वेद यजु साम छंद ही उठले स्वर नाना. यज्ञ साधनी अश्वही झाले पशु उभयदंती. गोमाता ही शेळ्या मेंढ्या सृजन यज्ञ प्राप्ती. सहर्ष शीर्षे पुरुष जन्मला विराट तो कैसा. हस्तपादानी मुख मांड्या त्या जाणाव्या कैशा. ब्राह्मण त्याचे मुख जाणावे क्षत्रिय बाहुबल. वैश्य ही मांड्या शूद्र तयाचे पद जाणा मूळ. चंद्रापासून मन झाले सूर्यसृजन नेत्री. अग्नी इंद्र मुख ज्याचे ते वायू प्राण सूत्री. अंतरिक्ष ते नाभी ज्याचे शीर्षे हेच स्वर्ग. पदापासून भूमी माता दिशा कर्ण मार्ग. देव रंगले यज्ञ साधनी 21 समिधा. जीवसृष्टी ही विराट पुरुष हव्यच त्या छंदा. 12 महिने 5 ऋतूनी सप्तछंद परिधी. रवी सवेते त्रिलोक जाना हव्य यज्ञ भागी. देववरानी सर्वस्वाचा यज्ञ असा करुणी. महत्पदा ते चढल्या जीवा गौरविते वाणी. यज्ञ साधना अशी जगाच्या कारणवाडीशी. महाजना ते तेच देव हे नेती स्वर्गासी.